सुयश इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्स कुडाळ। आमच्याकडे डीएमएलटी, एक्सरे टेक्निशियन, डायलिसिस टेक्निशियन, ओटी टेक्निशियन आणि ऑप्थेल्मिक टेक्निशियन असे 10वी आणि 12वी नंतरचे 1 वर्षाचे कोर्सेस उपलब्ध। माफक फी, गव्हर्नमेंट अप्रूव्ड सर्टिफिकेट आणि 100% नोकरीची हमी। आमचा पत्ता सुयश हॉस्पिटल, कुडाळ एसटी स्टँड समोर, कुडाळ, सिंधुदुर्ग। संपर्क 023 62 22 34 52 किंवा 72 19 81 70 02। एसटी महामंडळाच्या बसेसची दुरावस्था दाखवणारे अनेक व्हिडिओ आतापर्यंत व्हायरल झालेत। पावसाळ्यात एसटी बसमध्ये गळती लागल्याचे प्रकार सर्रास घडत असतात। असाच एक व्हिडिओ आता समोर आलाय। रत्नागिरीच्या दापोली आगारातील बसचा हा व्हिडिओ एका प्रवाशाने शूट केलाय। बसमध्ये प्रवासी असले तरी सगळे गळती लागल्याने उभं राहून प्रवास करत असल्याचं या व्हिडिओमध्ये दिसतंय। रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली आगारातील एसटी बसला गळती लागल्याचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे। या व्हायरल व्हिडिओमुळे लालपरीची दुरावस्था चव्हाट्यावर आली आहे। दापोली बस डेपोच्या पांगरी ते दापोली या बसला लागलेल्या गळतीमुळे शाळेत जाणारे विद्यार्थी उभं राहून प्रवास करत आहेत। इतकंच नाही तर बसमध्ये सीट सुद्धा नीट नसल्याचं या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे। सकाळी 7:30 दापोली पांगारी ही या गाडीची अवस्था बघा कशी आहे। एसटी अखंड गळत आहे। प्रवासी सगळे उभे आहेत। बघा सीट बघा, सीटा बघा कशा आहेत त्या। दापोली आगारची बस आहे। पोरं काय प्रवास करणार गाडीने बघा, सगळे अखंड प्रवास उभे आहे। काही कळायला पडली नाही दापोली। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।